नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी गणितशास्त्रज्ञ दामोदर धर्मानंद कोसंबी हांगेले वळख दितस. भारतीय गणितशास्त्रज्ञ, संख्याशास्त्रज्ञ, भाषा तज्ञ जावन ख्यात जाल्लेले व्यक्ती दामोदर धर्मानंद कोसंबी. त्यांनी कोसंबी वंशवृक्ष परिचय करचे ಮೂಲಕ अनुवंशिक शास्त्राक बहुमुख्य देणगी दिल्या. कोसंबी मॅप फंक्शनिंग म्हळेले विद्वत क्षेत्रांतय त्यांनी नाव घेतला. संख्याशास्त्रांतू कोसंबी कोर्हनेन लोवेव प्रमेय ಮೂಲಕ आकस्मिक प्रक्रिये खातीर ऑर्थोगोनल अनंत सरणी अभिव्यक्ती अभिवृद्धी केलेले ख्याती दामोदराक पावता. नाण्यशास्त्र आणि संस्कृत पठ्य विमर्शात्मक जावन संकलन करच्यांतय त्यांनी नाव पावले. त्यांनी चैना क्रांतीच्यो उर्बेवंत आशिल्ले. विश्वशांती आंदोलनाचो सदस्य जावन त्यांनी वावर केला. त्यांनी बुद्धशास्त्र आणि पाली भाषातज्ञ धर्मानंद कोसंबी आणि बालाबाईले पूत जावन गोवाचे कोसाबेन गावांतू 31 जुलै 1907 इसवेंतू जल्मलें. 11 वर्स प्रायेरी दामोदर आणि तांगेल भयणी आपले बापय धर्मानंद कोसंबी सांगत मॅसाच्युसेट्साक गेलें. थंय त्यांनी कॅम्ब्रिज आणि हार्वर्ड कॉलेजांतू गणित शिक्षण घेतल्या. हार्वर्ड युनिव्हर्सिटीज जावन तांकां सुम्मा कम लॉर्ड पदवी आणि अमेरिकाचे पुरातन संस्थेच्यो फाय बीटा कप्पा सोसायटीचे सदस्यत्व लाभलें. उपरांत त्यांनी बनारस आणि अलीगढ विश्वविद्यानिलयांतू गणित आणि जर्मन भाषा प्राध्यापक जावन वावर केले. त्याच वेळार त्यांनी साभार संशोधना लेखन बरोवन प्रकट केले. पुणेचे फर्ग्युसन कॉलेजांतू गणित प्राध्यापक वृत्ती केले. संख्याशास्त्राक संबंध पाविले ऑर्थोगोनल डिकम्पोजिशन त्यांनी अभिवृद्धी केले. उपरांत त्यांनी सामाजिक विज्ञानांतू संशोधन केले. 1945 इसवींतू भारताच्यो ख्यात अणुविज्ञानी होमी भाभान मुंबईचे टाटा संशोधनालयाक गणित प्राध्यापक जावन आव्हान दिले. त्या वेळार त्यांनी केलेले थोडे संशोधन आजिकय कंप्युटर आणि जीवशास्त्र विशयार प्रस्तुत जावन आसत. भारताक अवश्य आसूचे सौरशक्ती आणि सांसान्न विद्युत जलागार शिवाय अणुशक्ती उपयोग नाही म्हणालो विचार तांगेलो जावन आशिल्लो. 1948 इसवींतू दामोदरान मार्क्सिस्ट तत्वाचे परिचय जावन राजकीयाक प्रवेश केले. त्यांनी मार्क्सवाद आणि भारताचे इतिहासाचे अध्ययन करून भारताचे ऐतिहासिक अध्ययन एक परिचय म्हणलेले पुस्तक प्रकट केला. त्यांनी इतिहास विषयांतू 4 पुस्तक आणि 64 लेखन बरयला. गणित विषयांतू साभार लेखन आणि 2 पुस्तक बरयला, परंतु पुस्तक प्रकट जायनी. कोसंबीन केलेले साधन खूब लोकांक तांतूय संस्कृत भाषाशास्त्रज्ञ आणि मार्क्सवादाचे विद्वांसांक चड आदर्शप्राय जावन आसा. इतिहास तज्ञावैरी तांगेलो प्रभाव खूब आसा. भारताचे प्रसिद्ध इतिहासकारांपैकी प्रमुख जावन आशिल्ले रोमिला थापर, R.S. शर्मा, K.M. पणिक्कर आणि इर्शाद हबीब कोसंबीले मार्गदर्शनारी चलत असत. निवृत्ती उपरांत त्यांनी पूर्णावधी इतिहास संशोधक जाल्ले. NDA आणि पुणेचे राष्ट्रीय रक्षणा अध्ययन संस्थेचो संबंध दवरून तांची क्षेत्र कार्याक मार्गदर्शन दितले. त्यांनी बरयिल्ले An Introduction to the Study of Indian History म्हणले कृती
1956 इसवींतू प्रकट जावन तांकां खूब ख्याती लाभली. 1965 इसवींतू प्रकट जाल्लेले तांगेल पुस्तक दी कल्चर अँड सिव्हिलायझेशन ऑफ इंडिया जर्मन आनी फ्रेंच भाशेंतू अनुवाद जाला. 29 जून 1967 इसवींतू तांणी देवादीन जाल्लीं. गोवा सरकारान तांगेले जन्मशताब्दी स्मरणार्थ दामोदर धर्मानंद कोसंबी उत्सव 2008 सावन प्रति वर्स मांडोवन हाडला. भारत सरकाराचे टपाल इलाखेन कोसंबीले गौरवार्थ टपाल चीट काढला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन दामोदर धर्मानंद कोसंबी हांगेलो आठव करता ती. नमस्कार.